आला माई माझी सजली आई सोड जाई सांगण्या महाली माई माझी सजली आई सोड जाई
पालखीत आमच्या सानेवरी खेळतो देव हा पालखीत आमच्या खांद्यावरी
हे पारसी गो चांदण्या महाली माई माझी सजली आई सोड जाई शिमग्या सणाला माई माझी सजली आई सोड जाई हो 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 ला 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 हो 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 ला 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 वत्स हो, कोण आहात आपण आणि माझी तपस्या का बरं करत आहात?
भक्त हो, तुमची अगोदर तपस्या पाहून मी तुमच्या प्रसन्न झालो आहे. तुम्हाला इच्छित वर प्राप्त करून घ्या. आपण अंबावर प्रसन्न झाला असाल तर आम्हाला असा वर द्या. देव, दानव, मनुष्य, यक्ष, गंधर्व यांच्यापासून दिवसा किंवा रात्री मृत्यूचे भय नाही. या त्रैलोक्यामध्ये आमच्या नावाचा जयजयकार झाला पाहिजे असा आम्हाला वर द्या. भक्त हो, या पृथ्वीवर जो जीव जन्माला येतो, भक्त हो, या पृथ्वीवर जो जीव जन्माला येतो त्याचा मृत्यू संभव आहे, त्याचा मृत्यू संभव आहे. परंतु या त्रैलोक्यात तुम्हाला देव, दानव, मनुष्य, यक्ष, गंधर्व यापासून मृत्यू संभवणार नाही असे मी तुम्हाला वरदान देतो. परंतु वत्स हो, एक गोष्ट ध्यानात ठेवा. पर्णकुटीमध्ये आदित्य मातेच्या पोटी, पर्णकुटीमध्ये आदिती मातेच्या पोटी पुत्र जन्माला येईल. त्यापासून सावध राहावं लागेल, त्यापासून सावध राहावं लागेल. तथास्तु. बोला शंकर बोला. आता त्याच्या स्वराला आपला साथीदार चंडा म्हणता चंडा म्हणता. लागली से आस मजला गोडिया भंगाची लागली से आस मजला गोडिया भंगाची कृपा द्या पांडुरंगाची कृपा
याचे कारण मी काही समजू शकलो नाही. नारायण नारायण. शंकराला आम्ही तपश्चर्या केली. त्यानंतर महादेव आम्हाला प्रसन्न झाले आणि या त्रिभुवनावर आम्हाला मानेला कोणाचाही रक्त नाही असं आम्ही वार बाबा केलाय. नारायण शक्ती मिळवली आहे आणि ती मला कोणती? मनुष्य यक्ष यांच्यापासून केव्हाही रक्त नाही. आम्ही आम्हाला वार बाबा नाही. नारायण नारायण. खूप महान कार्य केलं, परंतु तुम्हाला या त्रैलोक्याचा अधिपती व्हावं अशी जर तुमची इच्छा असेल ना तर तुम्हाला एक कार्य करावं लागेल. नारायण नारायण. सर्व देव आपापल्या नगरीत सुख भोगत आहेत. त्यांच्यावरती प्रथमतः शक्ती प्रमाण करा, तरच तुमचं कल्याण होईल. नारायण नारायण. ठीक आहे मुनिवर्य, तुम्ही सांगेल त्याप्रमाणे आम्ही करतो. नारायण नारायण. सर्व देवांनी समुद्र मंथनाच्या वेळी स्वतःला अमृत आणि तुम्हाला मदिरा प्यायला दिली. प्रथम त्या देवांना पराभूत करा. तिथली इंद्राची अमरावती काबीज करा. तेथील जगदंगर्व, रंभा, अप्सरा, मेनका यांना आपले दासी बनवून घ्या, तरच तुमचं कल्याण होईल. नारायण नारायण. ठीक आहे मुनिवर्य, तुम्ही सांगेल आम्ही करतो. आपण आपली ब्रह्मची अशी चालत आहे. नारायण नारायण. ठीक आहे, येतो मी. या मुनिवर्य. नारायण नारायण. देई माझ प्रेम सर्व काळ देई प्रेम. देई माझ प्रेम सर्व काळ देई प्रेम. गोड तुझे रूप गोड तुझे नाम. गोड तुझे रूप गोड तुझे नाम. गोड तुझे रूप रूप गोड तुझे नाम. देई माझ प्रेम सर्व काळ देई प्रेम. देई माझ प्रेम सर्व काळ देई प्रेम. गोड तुझे रूप गोड तुझे नाम. गोड तुझे रूप गोड तुझे नाम. गोड तुझे रूप रूप गोड तुझे नाम. देई माझ प्रेम सर्व काळ देई प्रेम. देई माझ प्रेम सर्व काळ देई प्रेम. गोड तुझे रूप गोड तुझे नाम. गोड तुझे रूप गोड तुझे नाम. गोड तुझे रूप रूप गोड तुझे नाम. देई माझ प्रेम सर्व काळ देई प्रेम. देई माझ प्रेम सर्व काळ देई प्रेम. गोड तुझे रूप गोड तुझे नाम. गोड तुझे रूप गोड तुझे नाम. गोड तुझे रूप रूप गोड तुझे मुनिवर्य सांगेल प्रथम देवाचा राजा इंद्र ब्रह्मा अप्सरा आपल्या दासी म्हणून करायला लागत मला. मी नाचते इंद्राच्या देशाला मी नाचते.
वाटते होईन रे दरबार भरला मजा वाटते इंद्राच्या देशाला मी नाचते इंद्राच्या देशाला मी नाचते होईन रे दरबार भरला मजा वाटते होईन रे दरबार भरला मजा वाटते इंद्राच्या देशाला मी नाचते इंद्राच्या देशाला मी नाचते होईन दरबार भरला मजा वाटते होईन दरबार भरला मजा वाटते इंद्राच्या देशाला मी नाचते इंद्राच्या देशाला मी नाचते होईन दरबार भरला मजा वाटते होईन दरबार भरला मजा वाटते तेथी कोटी देव जमती या दरबाराला नारद गंधर्व गायन करती सभेला नारद गंधर्व गायन करती सभेला नारद गंधर्व गायन करती सभेला सोनियाचा दिनो गवला सोनियाचा दिनो गवला मी नाचते होईन दरबार भरला मजा वाटते होईन दरबार भरला मजा वाटते इंद्राच्या देशाला मी नाचते इंद्राच्या देशाला मी नाचते होईन दरबार भरला मजा वाटते होईन दरबार भरला मजा वाटते नारायण नारायण पंढरी आत्मा श्री हरी देह पंढरी आत्मा श्री हरी गुरु ज्ञानाने आली प्रचिती खरी गुरु ज्ञानाने आली प्रचिती खरी देह पंढरी
शुभवार्ता नाही तर दुःखद वार्ता घेऊन आलो आहे. नारायण नारायण अशी कोणती दुःखद वार्ता घेऊन आला आहात कारकुनी? नारायण नारायण. देवांतक आणि नरांतक या दोन दैत्यांनी अखंड त्रिभुवनात हाहाकार माजवला आहे आणि ते आता आपल्यावरती चाल ठेवण्यात आहेत. म्हणून आपल्या सावध करण्यासाठी आलो आहे. नारायण नारायण. कारकुनी, त्याची काय चिंता करू नका. येऊ दे त्या दैत्यांना. येतो त्यांचा समाचार. ठीक आहे, येतो मी. या पण. नारायण नारायण. सोडून दे वेडा गर्व अभिमान. भक्ती करुणी प्रभूची मिळेल तुला समाधान. सोडून दे वेडा गर्व अभिमान. भक्ती करुण प्रभूची मिळेल तुला समाधान. सोडून दे वेडा गर्व अभिमान. भक्ती करुण प्रभूची मिळेल तुला समाधान. सोडून दे वेडा गर्व अभिमान. भक्ती करुण प्रभूची मिळेल तुला समाधान. हे सोडून दे वेडा गर्व अभिमान. भक्ती करुण प्रभूची मिळेल तुला समाधान. सोडून दे वेडा गर्व अभिमान. भक्ती करुण प्रभूची मिळेल तुला समाधान. सोडून दे वेडा गर्व अभिमान. भक्ती करुण प्रभूची मिळेल तुला समाधान. हे सोडून दे वेडा गर्व अभिमान. भक्ती करुण प्रभूची मिळेल तुला समाधान. भक्ती करुणी दासी तुरे मोक्षाला. पाप करुणी दासी तुरे नरकाला. पाप करुण दासी तुरे नरकाला. पाप करुण दासी तुरे नरकाला. भक्ती करुणी दासी तुरे मोक्षाला. पाप करुणी दासी तुरे नरकाला. पाप करुण दासी तुरे नरकाला. पाप करुण दासी तुरे नरकाला. हे अभिमान सोडून दे रे वेडा अभिमान सोडून दे मिळेल तुला माना. भक्ती करुण प्रभूची मिळेल तुला समाधान. भक्ती करुण प्रभूची मिळेल तुला समाधान. प्रभू
युद्धच करा. युद्धाचं रावणाला आव्हान देतोस. दाखवतो पराक्रम. आम्हाला युद्धाचा आवाज आम्हाला विजय जाऊन गेला. चल विष्णूचं वैकुंठ. करून त्याला सर्वस्व लाभले. तोच मी सृष्टीचा पालन करता विष्णुदेव. म्हणूनच दृष्टांचा नाश करून सज्जनांचा सहारा करण्यासाठी मला अनेक अवतार धारण करावे लागले. त्यामुळे ब्रह्मांडामध्ये या साऱ्या वैकुंठामध्ये माझ्या नावाचा जय जयकार होत आहे. नारायण नारायण. आणि आपल्या देशाने आपण त्यांची थोडा वेळ वाट पाहू. विठ्ठला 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 पांडुरंगा आस लागली या जीवा रूप दावी श्रीरंगा आस लागली या जीवा वाट दावी श्रीरंगा ज्ञानदेवे रचला पाया तुका कळस वंदा ज्ञानदेवे रचला पाया तुका कळस वंदा आस लागली या जीवा रूप दावी श्रीरंगा आस लागली या जीवा रूप दावी श्रीरंगा ज्ञानदेवे रचला पाया तुका कळस वंदा ज्ञानदेवे रचला पाया तुका कळस वंदा आस लागली या जीवा रूप दावी श्रीरंगा आस लागली या जीवा रूप दावी श्रीरंगा चराचरामधी देवा विटेवरी व्यापिली जागा विटेवरी व्यापिली जागा विटेवरी व्यापिली जागा गोड भक्तीची रे देवा डोळ्यामध्ये चंद्रभागा डोळ्यामध्ये चंद्रभागा डोळ्यामध्ये चंद्रभागा बेटाया माऊलीला ज्ञानेश्वरांच्या रांगा बेटाया माऊलीला ज्ञानेश्वरांच्या रांगा आस लागली या जीवा रूप दावे श्रीरंगा आस लागली या जीवा रूप दावे श्रीरंगा ज्ञानदेवे रचला पाया तुका कळस वंदा ज्ञानदेवे रचला पाया तुका कळस वंदा आस लागली या जीवा रूप दावे श्रीरंगा आस लागली या जीवा रूप दावे श्रीरंगा नारायण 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 नारायण. वंदन करतो प्रभू. या मुनीवर्य या वैकुंठावर कसे काय नाही केलं. सर्व काही कुशल मंगळ आहे ना. नारायण नारायण.
कुशल मंगल नाही म्हणून तर इथवर आलो आहे. मुनी नारायण नारायण मुनिवर्य, जे काही असेल तर सविस्तर कथन करा. नारायण नारायण. देवांतक आणि नरांतक या दोन दैत्यांनी भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतला आहे आणि त्यांच्याकडून असा वर प्राप्त करून घेतला आहे की कोणत्याही व्यक्तीपासून मला मृत्यू येणार नाही असा वर प्राप्त करून घेतला आणि त्या वराने उन्मत्त होऊन ते आता आपल्यावरती चाल करून येत आहेत. म्हणून आपल्या सावध करण्यासाठी आलो आहे. नारायण नारायण. मुनिवर्य, आपण चिंतित नसावे. या सृष्टीचं पालन करताय आणि या सृष्टीचं पालन करण्यासाठी मी विविध अवतार धारण करू शकतो. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा आणि तुमची भ्रमंती अशी चालू द्या. या आपण. ठीक आहे. नारायण नारायण. मार्लेश्वरा तू माया मिले करू तुला कसा विसरू शिवहरा तू माया मिले करू तुला कसा विसरू मार्लेश्वरा तू माया मिले करू कसा तुला विसरू मार्लेश्वरा तू माया मिले करू कसा तुला विसरू शिवहरा तू माया मिले करू कसा तुला विसरू मार्लेश्वरा तू माया मिले करू तुला कसा विसरू मार्लेश्वरा तू माया मिले करू कसा तुला विसरू हरिहरा तू माया मिले करू कसा तुला विसरू नारायण नारायण. देवांतका, व्यस्त विष्णूचं वाईट पण हे विष्णू, तुझ्या अंगात सामर्थ्य असेल तर हो विद्या तयार. अरे विद्यानो, त्याच्या अंगी अंग असतो त्याचा हा विराट विष्णू, हे लक्षात ठेवा. अरे वैद्यानो, या कृषीचं पालन करत आहे आणि या कृषीचं पालन करण्यासाठी विविध अवतार धारण करून शंकासूर, भस्मासूर आणि दैत्यांना मी यज्ञात करवले. त्यामुळे तुमचा हे विनाश नक्कीच आहे हे जाणार ठेवा. काय माझ्या सृष्टीचा पालन करणारे व्यक्ती, तुझ्या सामर्थ्य असेल तर हो विद्या तयार.
कैलासावरी डमरुआचे कैलासावरी डमरुआचे नाद बघा गरजला हो नाद बघा गरजला हो माझा श्याम सदा शिव भोळा हो माझा श्याम सदा शिव भोळा हो माझा श्याम सदा शिव भोळा कैलासावरी डमरुआचे कैलासावरी डमरुआचे नाद बघा गरजला हो माझा श्याम सदा शिव भोळा हो माझा श्याम सदा शिव भोळा हो माझा श्याम सदा शिव भोळा कैलासावरी डमरुआचे कैलासावरी डमरुआचे नाद बघा गरजला हो माझा श्याम सदा शिव भोळा हो माझा श्याम सदा शिव भोळा हो माझा श्याम सदा शिव भोळा कैलासावरी डमरुआचे कैलासावरी डमरुआचे नाद बघा गरजला हो माझा श्याम सदा शिव भोळा हो माझा श्याम सदा शिव भोळा हो माझा श्याम सदा शिव भोळा नारायण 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 या मुनिवर्य, आपण सांगितल्याप्रमाणे इंद्राची अमरावती विष्णूचं वैकुंठ त्या सर्व देवाला सळोतून बरोबर सोडलाय आणि आता आम्ही ते राज्याकडे राहतो. नारायण नारायण तुम्ही आणि राजे अरे तुम्ही तर राक्षस आहात आमच्या जीवात कोणी संस्कार तुला जमले नारायण नारायण असा आहे पराक्रमी वीर. कोण आहे नारायण नारायण पर्णकुटीमध्ये आधीच्या मातीच्या पोटी महत्कोटाने जन्म घेतलाय तोच ठरेल तुमच्या मृत्यूचे कारण. नारायण काय बोलावलं? आम्हाला रस्त्याच्या बाहेर नाही, आम्ही आम्हाला आहोत. नारायण नारायण गर्वाचं घर नेहमी खाली असतं. आमच्या जीवाला नारायण नारायण ठीक आहे येतो मी. नारायण नारायण अंते दाश एकलाच प्राण्या माझे माझे म्हणून नाही रे नाही कुणाचे कोणी नाही रे नाही कुणाचे कोणी अंती रात्रीले कलस प्राण्या माझे माझे म्हणून अंती रात्रीले कलस प्राण्या माझे माझे म्हणून नाही रे नाही कुणाचे कोणी नाही रे
जाते कोणी अंती जातील ऐकलत प्राण्या माझे माझे म्हणूनी अंती जातील ऐकलत प्राण्या माझे माझे म्हणूनी नाही रे नाही कुणाचे कोणी नाही रे नाही आपली बाई निर्जाला बोलावलं तर गीत जा हे गीत जा कर्नाटकमध्ये जाऊन त्या भरतकुंडाच्या बाळाला आमच्यासमोर हाताळल्या ही कामगिरी तुला सोपत आहे हे माझा बाळा नीज रे बाळा आकाशी तारे चंद्र झोपले आकाशी तारे चंद्र झोपले अंगाई गाते मी माझ्या बाळा हो हे माझ्या बाळा नीज रे बाळा हे माझ्या बाळा नीज रे बाळा आकाशी तारे चंद्र झोपले आकाशी तारे चंद्र झोपले अंगाई गाते मी माझ्या बाळा हो
तुझा